राज्य उत्पादन शुल्क विभागाने 6 दिवसात नोंदवले 70 गुन्हे. राज्य उत्पादन शुल्क विभागाने 2 ते 8 ऑक्टोबर या कालावधीत गांधी सप्ताहानिमित्त बुलढाणा जिल्ह्यात अवैध दारू विरोधात धडक मोहीम राबविली. या मोहिमेत 69 गुन्हे नोंदविण्यात आले. या कार्यवाहीत 67 वारस आणि 3 बेवारस गुन्ह्यांचा समावेश आहे. यात 67 आरोपींना अटक करण्यात आली असून 4 वाहने जप्त करून 7,97,859 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून जिल्हाभर अवैध दारू विरुद्ध धडक मोहीम राबविण्यात येत असून अवैध मद्य निर्मिती विक्री व वाहतूक आदींबाबत तक्रारी असल्यास त्या विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर नोंदवाव्यात असे आवाहन करण्यात आले आहे.